वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत। आज दिवाळी डेकोरेशन। आपण दिवाळीमध्ये रांगोळ्या काढतो, लाइटिंग करतो, कंदील लावतो आणि पणत्या लावतो। आपण पणत्या तर पारंपरिक पद्धतीने लावतो, पण थोडं डेकोरेशन करायचं असेल तर आज मी डेकोरेशनचे दिवे म्हणजे पाण्यावरचे दिवे ते बनवणार आहे। तर ते कसे बनवायचे, त्यामध्ये कोणतं साहित्य घालून ते किती डेकोरेशन छान दिसेल याचा प्रयत्न करायचा। चला पाहूया। मी इथे काचेचे बाउल घेतलेत आणि काचेचे ग्लास घेतलेत। मी इथे डेकोरेशन करायला बाउलला ग्लासला डेकोरेट करायला वेगवेगळ्या कलरच्या अशा चमक्या घेतलेल्या त्या पहा। असं चमकी न लावता सुद्धा डेकोरेट करू शकता, पण मी चमकी लावून करणार आहे। मी इथे काचेचा बाउल घेतलाय, त्याला मी डेकोरेट करणार आहे। त्याच्यासाठी थोडं मी त्याला इथे फेविकॉल लावून घेते सगळीकडे। त्या इथे फेविकॉल लावलेल्या त्यावर मी ती चमकी डेकोरेट करते। तुम्ही असं कोणतंही डेकोरेशन करू शकता। एक बाउल मी चमकीने डेकोरेट केलाय, असे बाकीचे सगळे बाउल मी चमकीने डेकोरेट करून घेते। मी इथे वेगवेगळ्या रंगाच्या चमकीने हे बाउल डेकोरेट करून घेतलेत। चमकी वेगवेगळ्या रंगाची वापरले आणि मी ग्लास सुद्धा डेकोरेट केला इथे। हा पहा, मी डेकोरेटसाठी सगळं साहित्य घेतलंय। हे प्लास्टिकचे फ्लावर आहेत आणि इथे सुद्धा ही गुलाबाची अशी फुलं घेतली आहेत, त्याला पानं सुद्धा आहेत। मी हे वेगवेगळे मणी घेतले मोठ्या साईज मध्ये। तुमच्या घरामधलं कोणतंही साहित्य तुम्ही घेऊ शकता। क्रिस्टल बॉल असतील ते सुद्धा घ्या। ज्या वेळेस आपण इथे चमकीने डेकोरेट करतो खूप वेळ लागतो आणि हळूवारपणे करायचं आहे। अगदी अलगद त्याला ते लावून आपल्याला ते डेकोरेट करायचं आहे, कारण ती चमकी सगळीकडे स्प्रेड होते। हे मणी, हे फ्लावर घेतलेत मी। असे ठेवायचे। हा, अशा पद्धतीने मी त्या ग्लासला डेकोरेट करून घेतले। तुम्हाला मी अगदी कॅमेराच्या जवळून दाखवते, तुम्ही पाहू शकता। इथे मणी आहेत आणि इथे मी सगळं प्लास्टिकचे फ्लावर आहेत, आर्टिफिशियल फ्लावरने त्याला मी डेकोरेट केलंय। अगदी हळूवार केलेले आहे, घाई न करता करायचं आहे। हे सगळे बाउल मी डेकोरेट करून फुलाने तयार आहेत। या ग्लासमध्ये मी आता पाणी घालणार आहे। पाण्यामध्ये कलर घालून सुद्धा तुम्ही ते पाणी यामध्ये ओतू शकता। आणि आता पाणी घालताना ना मी ते छोट्या पेल्यामध्ये पाणी घेतलंय आणि ह्या पेल्याला ना अशी बॉर्डर हवी, तरच ते पाणी त्यामध्ये आपण हळू घालू शकतो। आणि अगदी अलगद त्यामध्ये पाणी घालायचं आहे, त्याला जोर द्यायचा नाही आहे पाणी ओतताना। पहा मी किती हळू पाणी घालते त्यामध्ये, अगदी हळू पाणी ओतायचं आपल्याला त्यामध्ये। पाणी इतकं भरलंय मी ग्लास मध्ये। आता यामध्ये मी तेल घालणार आहे। आता यामध्ये तुम्ही सुगंधी तेल घालू शकता, म्हणजे काय होईल, घरामध्ये ना छान सुगंध येईल।
4 चमचे मी प्रत्येक ग्लासमध्ये तेल घातलंय. इथे मी प्लॅस्टिक शीट घेतली आहे, त्याची गोल चकती करून घेतली आहे आणि त्याला सेंटरला इथे मी एक छिद्र केले. अशी प्लॅस्टिकची मी चकती करून घेतली आहे गोल. इथे मी वात बनवून घेतले ही कापसाची. आता ती इथे मी त्यामध्ये वात घालते. वात मी या चकतीमध्ये ओवून घेतली आहे. हे असं दिसेल आणि हे आपल्याला यावर ठेवायचं आहे, ग्लासवर. आता या वातीवर थोडं तेल घालते मी, म्हणजे वात भिजेल. हे 2 ग्लास आता तयार झाले आहेत. मी आता बाउलची पण अशी डेकोरेशनची सगळी तयारी करून घेते. वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलवर रेसिपी, व्लॉग्स आपल्याला नवनवीन पाहायला मिळतील. दिवाळीच्या रेसिपी आपल्याला कशा वाटल्या तुम्ही आणखी लिहिलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये, आणखी लिहून पाठवा. मी थोडं डेकोरेशन केलेलं आहे. आर्टिफिशियल फुलांमध्ये मी छोट्या छोट्या लाईट सोडलेल्या आहेत आणि आता मी हे कॅन्डल लाईट पेटवते. पहा, सगळे कॅन्डल लाईट, पाण्यावरचे दिवे मी डेकोरेशन बनवलंय ते मी आता पेटवून घेतले आणि हे घरी आम्ही आर्टिफिशियल फुलांनी सगळं डेकोरेट केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. लाईट सुद्धा लावले छोटे छोटे आणि आता मी लाईट बंद करून सुद्धा आपल्याला दाखवते कसे सुंदर दिसतात ते. घरच्या घरी दिवाळी डेकोरेशन वॉटर कॅन्डल मी असं हे तयार केलंय आणि त्यामध्ये तुम्ही सुगंधी तेल घालू शकता, म्हणजे घरामध्ये सुगंध ॲरोमा येईल. असं डेकोरेशन तुम्ही सुद्धा तुमच्या घरी दिवाळी करता करा. मी असं हे वेगवेगळे व्लॉग्स अपलोड करते, तुम्हाला कसे वाटतात आणि असं तुम्ही हे दिवाळीला केलं तर मला तुम्ही फोटोसुद्धा पाठवा, चालेल, फेसबुकला. पहा इथे ग्लासमध्ये किती सुंदर दिसतंय ते डेकोरेशन. हे नक्की मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. माझ्या रेसिपी व्लॉग प्लीज शेअर करा. नमस्कार.